संसारिका फूड चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण बघणार आहोत डिंकाचे लाडू कसे तयार करायचे. त्यासाठी इथे मी गहू घेतले आहेत. तर गहू घेताना आपल्याला ते साधारणतः 200 ग्रॅम गहू इथे मी वापरले आहे. तर गहू जर तुम्हाला वापरायचे नसतील तर तुम्ही अवॉइडसुद्धा करू शकता, पण गव्हाने लाडवांना खूप छान बाइंडिंग येतं, म्हणून गव्हाचा वापर इथे करून घ्यायचा आहे. आणि हे कमी गॅसवर आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहे, कारण ते वाटल्यानंतर आपण भाजणार नाही आहे, म्हणून हे छान असे भाजून घेणार आहोत. तर गहू भाजायला अजिबात कंटाळा करू नका. छान एकसारखे आणि खमंग असे ते भाजून घ्यायचे आहे. तर हे गहू भाजायला मला कमीत कमी 15 मिनटं लागले आहे. तर तुम्ही बघू शकता हे छान असे भाजले गेले आहेत आणि छान ते तडतडायला लागले आहेत, म्हणजे हे छान भाजून रेडी आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आणि कलरसुद्धा तुम्ही बघू शकता एकसारखा आला आहे आणि अशाच पद्धतीचा आपल्याला तो हवा आहे. आता आपण हे गहू काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपण टाकणार आहोत तीळ. तर इथे मी 2 चमचे तीळ घेतले आहे, ते सुद्धा आपण भाजून घेऊया. जर कढई खूप गरम असेल तर गॅस बंद करायचा आणि त्यावर सुद्धा हे भाजून होतात. खूप पटपट भाजून होतात, फारसा वेळ लागत नाही. तर हे भाजून झाल्यानंतर आपण हे काढून घेणार आहोत. तीळ भाजल्यानंतर आपण खसखससुद्धा भाजून घेणार आहोत. तर इथे मी 2 ते 3 चमचे खसखस घेतली आहे आणि तीसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. कमी गॅसवरच भाजा, जेणेकरून ती छान भाजली जाते, कारण ती भाजायलासुद्धा फारसा वेळ लागत नाही, खूप पटपट ती भाजली जाते. तर खसखससुद्धा आपण काढून घेऊया. त्यानंतर 1 ते 1.5 चमचे आपल्याला इथे मेथीदाणा वापरायचा आहे आणि मेथीदाणासुद्धा आपण छान भाजून घेऊया. मेथी ही थोडीशी कडवट असते, म्हणून जसं तुम्हाला आवडत असतील त्या पद्धतीने तुम्ही मेथीदाणा वापरू शकता. इथे मी 1.5 चमचा मेथीदाणा वापरला आहे आणि तो आपल्याला खूप जास्त भाजायचा नाही आहे. जर कढई गरम असेल तर गॅस बंद करायचा आणि त्यावरच ही आपण छान अशी भाजून घेऊया. आता आपण ती काढून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण टाकूया तूप. साजूक तूप हे आपल्याला छान गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये डिंक हा तळून घ्यायचा आहे. डिंक तळण्यापूर्वी तो उन्हामध्ये छान वाळवून घ्या, जेणेकरून तो आतमध्ये सुद्धा छान तळला जातो. तर कमी गॅसवर हा खमंग असा आपण तळून घेऊया. जर डिंक खूप मोठा मोठा असेल तर तो थोडासा तो फोडून घेऊ शकता आणि फोडल्यानंतर अशा पद्धतीने तो तळून घ्यायचा आहे. जर तो कच्चा राहिला तर दाताखाली येतो आणि मग तो चांगला लागत नाही, म्हणून छान असा तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता डिंक आपला छान फुलला आहे. आता आपण तो काढून घेऊया. फुलल्यानंतर तो छान हलका होतो आणि कलरसुद्धा थोडासा चेंज होतो. अशाच पद्धतीने आपण डिंक हा तळून घेणार आहोत. तर दुसरासुद्धा आपण डिंक तळून घेतला आहे आणि तो आपण काढून घेऊया. आणि तूप गरम असेल तर गॅस लगेचच बंद करायचा आणि त्यामध्ये आपण खारीक पावडर भाजून घेणार आहोत. ही आपल्याला जास्त भाजायची नाही, कारण ही लगेचच जळते, म्हणून गॅस बंद करा. जर तूप छान गरम असेल तर गॅस बंद करायचा आणि त्यावरच ही थोडीशी आपण भाजून घेणार आहोत. त्याने चव छान येते आणि ती खूप अशी फडफडीत लागत नाही, म्हणून तुपावर ती छान भाजून घ्या अशा पद्धतीने. जर तुम्ही खोबरं आणि खारीक एकत्र दळून आणली असेल तर भाजायची गरज नाही, ती तुम्ही तसंच घेतलं तरी चालणार आहे. त्यानंतर आपण खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत. तर जेवढं आपले गहू होते तेवढीच आपल्याला इथे खारीक वापरायची आहे आणि तेवढंच आपल्याला खोबरंसुद्धा वापरायचं आहे. गव्हाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता, पण जेवढी खारीक आहे तेवढंच आपल्याला खोबरं वापरायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला कमी गॅसवर अगदी थोडंसं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजायची गरज नाही. आता आपण खारीक पूडमध्ये खोबरं टाकून घेऊया अशा पद्धतीने आणि हे थोडंसं मिक्स करून घेऊया. तर डिंक आपण नंतर मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हा तुम्ही असाही टाकू शकता, पण मिक्सरला फिरवल्याने त्याला छान तूप सुटतं. आता आपण यामध्ये थोडेसे तीळ टाकून घेऊया आणि थोडेसे तीळ आपण बाजूला ठेवणार आहोत. त्यानंतर खसखससुद्धा टाकून घ्यायची आहे आणि तीसुद्धा आपल्याला थोडीशी बाजूला ठेवायची आहे. खसखस आणि तीळ आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत, कारण लहान मुलं असतात ते व्यवस्थित चावत नाही. आणि मग अशा पद्धतीने ती थोडीशी वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये डिंक आपण वाटून घेऊया आणि तो सुद्धा आपण यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपले गहू आणि मेथीसुद्धा छान थंड झाली आहेत अशा पद्धतीने. जर मोठ्या प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही गिरणीतूनसुद्धा दळून आणू शकता. हे भाजल्यामुळे खूप लवकर बारीक होतात, फारसा वेळ लागत नाही. तर हे मिक्सरला छान बारीक करून घ्या आणि आपण हे चाळणीने चाळून घ्यायचे आहे. जर त्यामध्ये जाड गहू राहिले असतील तर ते सुद्धा वर येतील आणि ते पुन्हा मिक्सरला फिरून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण ते चाळून घेणार आहोत आणि हे पुन्हा आपण वाटून घेऊया आणि पुन्हा ते चाळून घ्यायचे आहे. त्यानंतर बदामसुद्धा आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. तर बदाम तुपामध्ये परतायची गरज नाही, ते अशीच घ्या जेणेकरून ते त्यातलं जे जीवनसत्व आहे ते तसेच राहील आणि आपले पौष्टिक लाडू हे तयार होतील. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करा आणि त्यानंतर गुळाचा पाक करा, कारण गुळाचा पाक हा खूप लवकर थंड होतो. म्हणून ही सर्व साहित्य आपण एकत्र करून ठेवायचे आणि मगच गुळाचा पाक करायचा. त्यासाठी कढईमध्ये आपण टाकणार आहोत तूप. तर तुपाचं प्रमाण हे मी इथे कमीत कमी 70 ते 80 ग्रॅम घेतलं आहे. हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. 200 ग्रॅम आपण इथे गहू वापरला होता, तर त्यासाठी 70 ते 80 ग्रॅम तुपाचा वापर करायचा आणि गुळाचं प्रमाण हे आपण जेवढे गहू घेतले होते तेवढंच गूळ वापरायचं आहे. हे लाडू थोडेसे गोड, कडू आणि मस्त असे पाहिजे असतात, चव त्याची पाहिजे असते. तर गूळ आपण थोडासा परतून घेऊया आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे 1 चमचाभर पाणी टाकायचं जेणेकरून आपल्या गुळाचे खडे होत नाही. तर तुम्ही हे मिक्स केलं, तसंच मिक्स केलं पाणी न टाकता तर गुळाचे खडे होण्याची शक्यता असते आणि मग लाडू हे वळत नाही. म्हणून अगदी 1 चमचाभर पाणी टाकायचं आणि हे छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गुळाचा पाक हा व्यवस्थित होतो आणि हे जसं जसं छान शिजत जाईल तसं तसं पाण्याचं प्रमाण आहे ते कमी होतं. म्हणून पाणी टाकल्याने आपले लाडू काही खराब होणार नाही आहेत. म्हणून 1 चमचाभर टाकून घ्यायचं आणि गूळ असा हलका झाला की समजा आपला पाक रेडी आहे. खूप जास्त आपल्याला पाक करून घ्यायचा नाही आहे, नाहीतर गुळाचे लवकर खडे होतात आणि मग लाडू वळत नाही. म्हणून अशा पद्धतीने गूळ फसफसायला लागला की लगेचच गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपण बनवलेल्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया आणि गूळ वापरताना नेहमी काळा गूळ वापरा, जेणेकरून तो पौष्टिक असतो. त्यामध्ये आयर्नचं प्रमाणसुद्धा जास्त असतं. तर हे छान मिक्स करून घ्या, कारण हे गरम आहे आणि हे हलकं थंड झाल्यानंतर आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत आणि लाडू वळून घेणार आहोत. जर तुम्हाला वाटलं की हे मिश्रण थंड होत आहे किंवा लाडू वळत नाही आहे, तर हे तुम्ही मिक्सरला फिरून घेऊ शकता आणि जर तूप कमी वाटलं तर तुम्ही टाकून घेऊ शकता, पण इथे काही आवश्यकता नाही आहे. छान लाडू वळला जातो आहे. तर अशा पद्धतीने आपण छोटे मोठे तुम्हाला जसे हवे असतील तसे लाडू वळवून घ्यायचे आहे. हे बघा, आपला लाडू छान रेडी झाला आहे, तुम्ही बघू शकता. याच पद्धतीने आता आपण सर्व लाडू हे तयार करून घेऊया. या हिवाळ्यामध्ये, थंडीमध्ये नक्की घरी ट्राय करून बघा. पौष्टिक लाडू आहेत आणि मुलांना एक जरी दिला तरी पुरेसा होतो. तर अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू हे तयार करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपले लाडू हे छान रेडी झाले आहेत. तर या थंडीमध्ये नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.